थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल, 5 मेला रिलीज झालेल्या द केरला स्टोरीची चर्चा सर्वत्र पसरलेली आहे। हा पिक्चर महिलांनी आवर्जून बघायचा आहे आणि हा बघण्यासाठीच माननीय श्री चंद्रकांतदादा पाटील यांनी 10,000 महिलांसाठी हा चित्रपट फ्री मध्ये बघण्याची सुवर्ण संधी दिलेली आहे। नमस्कार, मी सुवर्णा, धमाल मस्ती आणि रेसिपीज या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। केरला स्टोरी विषयी बरीच चर्चा सुरू आहे। ही चर्चा सुरू असताना आम्हाला वारजे विभागातल्या नगरसेविका वृषालीताई चौधरींचे मेसेज सुरू झाले। त्यांनी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आणि 10,000 हून अधिक महिलांसाठी हा चित्रपट मोफत बघण्याची एक संधी दिली। नमस्कार दाई, या मागची प्रेरणा म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके आमदार, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या राज्याचे स्वतंत्र शिक्षण मंत्री माननीय आमदार चंद्रकांतदादा पाटील हे आहेत। तर दादांनी खरंतर आम्हाला सगळ्यांना प्रोत्साहित केलं की हा पिक्चर 50,000 पेक्षा पण जास्त महिलांना जर दाखवता आला तर ह्याच्यासारखं पुण्याचं काम नाही, हे दादांचे शब्द आहेत। आणि नक्कीच ते शब्द आम्हाला प्रेरित करून दिले, कारण आज जे काही वस्तू चालू हा कुठला एखादा मुली नाही आहे की कुठेतरी एखादी स्टोरी तयार केली, त्याच्यात मसाला टाकला, चार गाणी टाकली, हिरो हिरोईन टाकले, सगळं झालं। तर त्याचे नक्कीच खूप इफेक्टिव्ह आहे आणि खऱ्या अर्थानं अशा प्रकारची मुव्हीज तयार होण्याची गरज आहे। खरं तर याला सुद्धा सपोर्ट केला पाहिजे की अशा ज्या रिअल गोष्टी घडत आहेत, चुकीच्या गोष्टी, तर कुठेतरी समाजात आपल्याला समाज प्रबोधन केलं पाहिजे, लोक जागरूक झाली पाहिजे। आणि स्पेशली महिला वर्ग एवढ्यासाठी आपण निवडला आहे, कारण की एक महिला शिकली तर संपूर्ण घर शिकतं, त्यामुळे ज्यात चांगल्या गोष्टी जर त्या महिलेला कळाल्या तर तिचं कुटुंब हे या लव्ह जिहाद या प्रकरणामध्ये अडकल्यापासून नक्कीच वाचेल। अगदी बरोबर, माध्यमातून केरला स्टोरी या चित्रपटाचे आपल्या सर्व महिला बहिणींसाठी जनजागृतीपर या ठिकाणी मोफत शो चे आयोजन करण्यात आले आहे। या शो साठी उपस्थित नगरसेविका वृषालीताई चौधरी, कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे सरचिटणीस अनिरुद्धताई येळके, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 31 वारजे करवणीकरच्या महिला अध्यक्षा स्नेहलताई गायकवाड, त्याचबरोबर सुवर्णाताई मांढरे आणि सर्व महिला भगिनी या ठिकाणी स्वागत। नमस्कार, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी, माझ्या मैत्रिणी सर्वांचं मी सहर्ष स्वागत करते। की खर तर पहिल्यांदा चंद्रकांतदादांनी जेव्हा हे सुचवलं की सगळ्यांना, ते सर्व महिलांना मोफत हा चित्रपट दाखवणार आहेत आणि तो निरोप तुमच्याकडे दिल्यानंतर तुम्ही अतिशय कमी वेळात खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन। आणि सर्वप्रथम आपण एक जोरदार घोषणा देऊयात, जरा वातावरण पण झालं पाहिजे। छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, सनातन हिंदू धर्म की जय, सनातन हिंदू राष्ट्र की जय। आपण या ठिकाणी आज हा चित्रपट इतक्या सगळ्या मोठ्या संख्येने महिलांना दाखवतो आहोत। हा चित्रपट का, जसं आता अनुताई पण म्हणाल्या की आपण सगळे मुव्हीज बघत असतो, सगळे चित्रपट बघत असतो, फॅमिली बरोबर बघतो, फ्रेंड्स बरोबर बघतो, पण हा चित्रपट दाखवण्यासाठी काय एवढ्या संघटना पुढे आलेल्या आहेत की परवाच एक न्यूज आली की 70 मुली बेपत्ता आहेत। मुली जातात कुठं? मार्च मधला आकडा जवळजवळ 2200 आहे की 2200 मुली नाहीये, तर मुली जातात कुठे? या मुली कुठे जातात हे आज आपल्याला हा मूवी बघितल्यानंतर कळेल। आणि विषय असा आहे की जसं ताई म्हणाल्या, चर्चाही व्हायला पाहिजे, कारण चर्चा जर झाली नाही तर आळीमेळी गुपचुळी करून काही होणार नाही, गोष्टी घडत राहतील आणि आपण आपल्यापर्यंत आलेलं नाहीये म्हणून शांत बसू, हे होतं का? हा धर्म वाईट आणि तो धर्म वाईट, धर्म ज्यांनी त्यांनी आपापला सांभाळावा। पण मला असं म्हणायचंय की अल्पसंख्याक अल्पसंख्याक म्हणून आलेले तुम्ही, तुम्ही आज जर आकडा बघितला तर 40% वरती यांना ह्यांचा आकडा चाललेला आहे। आणि आपण मग समान नागरी कायदा हा व्हायला पाहिजे त्यासाठी, ह्याचं राजकारण मला करायचं नाहीये। जिहाद म्हणजे काय? तर डायरेक्ट लढाई न करता केलेलं युद्ध। जिहादचा एक विषय सांगते की ज्याच्यामध्ये आपल्या धर्मातल्या मुलींना धर्मांतर करायचं, आपला धर्म कसा बोवायचा आणि त्यांचा किती चांगला आहे हे दाखवायचं, त्यांच्यातल्या किती गोष्टी चांगल्या आहेत हे दाखवायचं आणि मग त्यांचं धर्मांतर करून घ्यायचं, मग त्याचा उपयोग टेररिझम सारख्या गोष्टींसाठी करायचा आणि नॉन इस्लामिक मुलींचे
शारीरिक लैंगिक सगळ्या प्रकारचे मानसिक छळ करायचे शोषण करायचं हे सगळं केलं जातं. या सगळ्याची शिकवण मस्जिद मध्ये दिली जाते त्यासाठी त्यांना एक्स्ट्रा इन्सेंटिव्ह त्यांना तिथे मिळत असतात आणि त्यासाठी म्हणून हे लोक अशा शिकार शोधून हे लांडगे आपल्या मुली शोधत असतात. आणि असं नाही आहे की हिंदू आणि कुठलाही इस्लामिक व्यक्ती आपला तुम्ही मित्रत्व ठेवा पण एक लिमिट पर्यंत. कारण की कसं आहे गाईला घास देणारा आपला धर्म आणि गाईला चपातीच्या घासाबरोबर खाणारा त्यांचा धर्म हा भाऊभाऊ कधीच असू शकत नाही. या गोष्टीची जाणीव आपल्याला असली पाहिजे यासाठी आम्ही महिला हा वर्ग का निवडला. कारण आपल्याला माहितीये की एक आई शिकली मुलगी शिकली प्रगती झाली पण ही प्रगती यायला कशी पाहिजे. प्रगती इतकी पुढे चालली की कुठेतरी अधोगतीकडे परत लुटल तर भेट नाही ना हे आपण बघितलं पाहिजे. त्याच्यामुळे प्रत्येक स्त्री असेल प्रत्येक मुलगी असेल हिंद शिकलं पाहिजे हिला कळलं पाहिजे की आज समाजात काय चालू आपला धर्म टिकवणं का गरजेचं आहे. आपल्या घरातल्या छोट्या छोट्या मुलींना आपल्या संस्कृती बद्दलच्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. ज्ञानेश्वरी असेल गीता असेल महाभारत असेल रामायण असेल हे शिकवलं पाहिजे. आता या ठिकाणी आपण आतमध्ये 5 वाजता शो चालू होणार आहे. मूवी बघून झालेला आहे. आता सगळ्या महिला बाहेर आलेल्या आहेत. ह्या पिक्चर विषयी बोलण्यासाठी शब्द असे काही नाहीये. सगळं डोळ्यातून फक्त वाहत आहे. खरंच हा मूवी प्रत्येक मुलीने तिच्या आई वडिलांनी पाहण्याची गरज आहे. समाजाला बदलण्याची गरज आहे. माझ्यासोबत मागे आता बऱ्याच बायका आहेत. थोडं त्यांनाही विचारूया मूवी बद्दल. या नमस्कार. आपलं नाव? सुजाता मामर्डे. आज म्हटलं तुम्हाला हा पिक्चर. हा तसं खूप त्रासदायक आहे खरं. मुलींच्या बाबतीत एवढं घडतं आणि अशा वेळेस ना लोकांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे. माझ्यासोबत अजून 2 महिला आहेत ज्यांनी आताच हा मूवी बघितलेला आहे. कसा वाटलं? तुमचा अनुभव काय आहे पिक्चर बद्दल? थिएटर मधून बाहेर येताना डोकं सुन्न झालेलं होतं. ऍक्च्युली काय काय अत्याचार आपला समाज झेलतो आणि त्याची आपल्या समाजातल्याच घटकांपर्यंत साधी कल्पनाही नाहीये. तर हे विषय जास्तीत जास्त स्प्रेड आउट होऊन याचा अवेअरनेस डेव्हलप व्हावा लोकांमध्ये. आणि त्या हिशोबाने चंद्रकांत दादा पाटलांनी आणि ऋषाली ताईंच्या माध्यमातून हा अवेअरनेस डेव्हलप होण्यासाठी किंवा जास्तीत जास्त संख्येने हा मूवी बघण्यासाठी जे योजना राबवली त्याबद्दल त्यांचे खरंच धन्यवाद. बरोबर. त्यांचा एक ऍप सुद्धा आहे जो ते डाऊनलोड करायला सांगतात. सरळ ऍप म्हणून आहे. प्ले स्टोअर वरून तुम्ही तो डाऊनलोड करा. त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मी लिंक दिलेली आहे ती सुद्धा तुम्ही पाहू शकता. नमस्कार. आपलं नाव? माझं नाव रेशमा चटले आणि मी खरंच चंद्रकांत दादा पाटील यांचं मनापासून आभार मानते की त्यांनी आम्हाला संधी दिली पिक्चर बनची. स्टोरी बघून खरंच मन आमचं एकदम हे झालं होतं बघून की खरंच किती ते अत्याचार ते मुलगी झेलले होते ते केरलाच्या पोरी. तर मला असं वाटतंय की पालकांनी खरंच आपली संस्कृती आपल्या पोरांना जपली पाहिजे त्यांना सगळं सांगितलं पाहिजे. तर बस थँक्यू. थँक्यू.